get into. याचा फक्त 3 रात्री वापर करा आणि सर्दी ताप खोकल्यापासून कायमचा आराम मिळवा. नमस्कार, आरोग्यदायी आयुर्वेद चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, पाण्यातील बदल, हवामानातील बदल, फ्रीजमधील थंड पदार्थ खाणे, आईस्क्रीम खाणे किंवा व्हायरल इन्फेक्शन यांसारख्या कोणत्या तरी कारणाने अगदी लहानांपासून थोरापर्यंत प्रत्येकालाच सर्दी होत असते. सर्दी आपल्यासोबत घेऊन येते ताप, अंगदुखी, डोकेदुखी आणि सहजासहजी न जाणारा खोकला. सर्दी म्हणायला तर क्षुल्लक आजार वाटतो, पण एकदा तो झाल्यावर अगदी बेडवरून उठावेसे देखील वाटत नाही. अशा वेळी लगेचच घरातील एखादे औषध आपण घेतो आणि सर्दीसाठी ते आपण पितो, पण त्याने देखील काही केल्या सर्दी जात नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला जो घरगुती उपाय सांगणार आहे, जो काढा सांगणार आहे, त्याचा वापर करून अगदी सहजपणे तुमची सर्दी, ताप आणि खोकला एका रात्रीतच कमी झाल्याचा तुम्ही अनुभव घ्याल. चला तर पाहूयात हा उपाय कसा बनवायचा. पण तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर अशाच नवनवीन आरोग्यवर्धक माहितीसाठी व्हिडिओखाली लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबून चॅनलचे सभासद व्हा. अशाच माहितीने परिपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर अवश्य करा. सर्दी, ताप, खोकला बरा करणारा काढा बनवण्यासाठी आपण येथे सर्वप्रथम घेणार आहोत हे 1 ग्लास दूध. सर्दी तापामुळे शरीराची झालेली झीज भरून काढण्यासाठी दूध मदत करते. शिवाय दुधातील मायक्रोन्यूट्रिएंट्स सर्दी ताप कमी होण्यासाठी देखील उपयुक्त ठरतात. यानंतरचा घटक आहे तो म्हणजे ही हळद पावडर. हळद पावडरमध्ये कर्क्युमिन नावाचे अँटीऑक्सिडंट असते, जे शरीरात झालेले इन्फेक्शन कमी करून रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. यानंतर आपण घेणार आहोत ह्या काळ्या मिऱ्या. काळी मिरी हा गरम मसाल्याचा पदार्थ असल्याने सर्व परिचित आहे. यामधील पेपरिन नावाचे अँटीऑक्सिडंट शरीरातील उष्णता कायम ठेवते. शिवाय घशातील, छातीतील कफ मोकळा करून खोकल्याच्या रूपाने बाहेर फेकण्यास मदत करते. आजच्या उपायासाठी आपण ह्या काळ्या मिऱ्या अशा प्रकारे बारीक करून वापरणार आहोत. सर्दी खोकल्यावर गुणकारी काढा बनवण्यासाठी आपण येथे सर्वप्रथम हे दूध एका भांड्यामध्ये उकळवायला ठेवणार आहोत. यानंतर यामध्ये साधारण पाव चमचा हळद पावडर ॲड करणार आहोत आणि यानंतर साधारण पाव चमचा एवढेच बारीक वाटलेली काळी मिरी देखील यामध्ये ॲड करायची आहे. यानंतर याला चांगल्या प्रकारे उकळी येऊन द्यावी. साधारण अर्धा ग्लास दूध शिल्लक राहिल्यावर उकळवणे थांबवून हे एका कपमध्ये गाळून घ्यावे. आता हा काढा आपल्याला अशा प्रकारे दिसू लागेल. जर तुम्ही डायबेटिक पेशंट नसाल किंवा लहान मुलांना देण्यासाठी या काढ्यामध्ये 1 चमचा साखर देखील तुम्ही ॲड करू शकता. कुणाचीही कसलीही सर्दी, ताप आणि खोकला बरी करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी गरमागरम हळद दुधाचा हा काढा अवश्य ट्राय करा आणि सर्दी खोकल्यापासून कायमचा आराम मिळवा. उपाय आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.